काय रे माझ्या बाळा, खूप चिंता करतोयस. असं वाटतंय खूप रडावं आणि रडून रडून शांत मनाने झोपून जावं. अरे पण भिऊ नकोस. हा ब्रह्मांड नायकाचा आदेश ऐक किंवा माझा सल्ला समज. तुझ्या उदासीनतेचा जो आवाज तुझ्या आतून येतोय ना, तो बाजूला सारव. अगोदर उठ, तोंडावर पाणी मार आणि ते वाईट विचार स्वच्छ धुवून टाक. अरे नकारात्मक विचार करशील तर तुला तसंच वाटेल की मी एकटा पडलोय, माझ्यासोबत कोणीच नाही आहे. पण तुला एकटं चालण्यात मी स्वतः समर्थन तुला करेल आणि तुझ्यासोबत सावलीसारखा उभा राहील. चल उठ आणि ते नकारात्मक विचार अगदी मनापासून काढून टाक. तुझ्या घराजवळ केंद्र असेल तर तिथे जा. तिथे एक नारळ ठेव, विडा ठेव आणि कोणाला न सांगता तुझ्या मनात जी कुठली इच्छा असेल एका पेनाने एका वहीवर लिही आणि ती माझ्या चरणी ठेव. तुझं जे दुःख असेल ते दुःख मला सांग, मी ते वाचेल आणि तुझा कुठला जो प्रश्न असेल तो मी सोडवण्याचा पूर्णपणे विचार करेल आणि तुझा मदत करेल. बाळा, तुझ्याशी कोणी वाईट वागलेलं असेल तर ते झालं गेलं ते विसरून जा आणि माझ्यासमोर ते स्पष्टपणे सांग. कारण की तुला रडून कोणी पण विचारेल, पण तुझी निंदा हसून कोणीही करेल. म्हणून मनातलं माझ्याजवळ सांगायचं असतं, ते कोणाजवळ सांगू नको. बोलणं सोपं असतं पण करणं खूप अवघड असतं बेटा. म्हणून कुणाच्याही विचारांचा वाईट विचार करणारे लोक भरपूर या जगात आहेत आणि ते तुला पदोपदी मिळतील. बाळा, देव सगळं ऐकत असतो, फक्त योग्य वेळेची वाट बघतो तुला फळ देण्याची. आणि ते फळ इतकं सुंदर असतं, ते खूप गोड असतं. फक्त त्या फळाची आतुरतेने वाट बघण्याची तुझ्यात क्षमता असायला पाहिजे आणि ती क्षमता तुझ्यात आहे. कारण तू माझा भक्त आहेस, म्हणून डगमगून जाऊ नकोस. तुझे वाईट विचार, तुझ्याशी कोणी वाईट वागलं ते फक्त माझ्याजवळ मनसोक्त सांगायचं. तुला रडू आलं तर माझ्याजवळ रड, इतरांजवळ रडू नकोस. कारण की रडून डोळे पुसणारे कमी मिळतील आणि तुला रडवणारे जास्त मिळतील. माझ्या लेकरा, तू डगमगू नकोस, चिंता करू नकोस आणि माझ्यावर उम्मीद सोडू नकोस. माझ्याशी जी उम्मीद केली ती उम्मीद मी तुझी पूर्ण करेल आणि तुझा जो कुठला कोणी छळ केलेला आहे त्याला मी तडेतोड उत्तर देईल. म्हणून चिंता सोड, भय सोड. तुझ्या आयुष्यात कष्ट संपले, आता सुखाचे दिवस येतील. आनंदाने नामस्मरण करत राहा आणि सरळ मार्गावर चालत राहा. सेवा कर, सेवेकरी जोड. तुझे आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगण्याचा प्रयत्न कर. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शुभम भवतु. कल्याणमस्तु.